म्हणजे या देशातल्या लोकांना कर्मयोगी आवडतात, बोलघेवडे लोक आवडत नाही. आणि मोदीजी कर्मयोगी आहेत. मोदीजींनी ज्या प्रकारे सामान्य माणसाच्या पाठीशी ते उभे राहिले, आज आपल्याला बिहारचा जो निकाल पाहायला मिळाला, सामान्य माणूस आणि महिला यांनी प्रचंड मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि NDAला केलं, आणि त्यामुळे बिहारमध्ये कोरोनाच्या काळानंतर, म्हणजे बिहारमध्ये तर तिहेरी त्रासदी होती, लोक म्हणायचे सरकार येऊ शकणार नाही, कारण कोरोना होता, पूर होता आणि मायग्रंट लेबर होता. लोक म्हणायचे सगळे सरकारच्या विरोधात मतदान करतील, पण जेव्हा बिहारच्या कानाकोपऱ्यातनी फिरायचो, तिथला गरीब, तिथल्या महिला, तिथले मध्यमवर्गीय मला सांगायचे, हम तो किसी को नहीं देख रहे, ना कैंडिडेट देख रहे, ना कौन मुख्यमंत्री होगा ये देख रहे, हम तो एक ही आदमी के लिए वोट कर रहे, वो यानी मोदी जी, मोदी जी के लिए. आणि आपण बघितलं, आपण बिहारमध्ये जिंकलो, पण आपण केवळ बिहारमध्ये जिंकलो नाही, 10 तारखेला बिहार सोबत उभ्या देशातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या पोटनिवडणुका होत्या. कुठे 28 जागा होत्या, कुठे 18 जागा होत्या, कुठे 20 जागा होत्या. एकीकडे देशामध्ये, देशाच्या पूर्व भागात आपण बिहार जिंकलो, उत्तरेमध्ये उत्तर प्रदेश जिंकलो, पश्चिमेमध्ये गुजरात जिंकलो, मध्यमध्ये मध्य प्रदेश जिंकलो, दक्षिणेमध्ये कर्नाटक आणि तेलंगणा जिंकलो, आणि उत्तर पूर्व भागात आपण मणिपूर जिंकलो. याचा अर्थ असा आहे की उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, मध्य आणि पूर्वोत्तर भारताने एकाच दिवशी माननीय मोदीजींवर विश्वास दाखवून भारतीय जनता पक्षाला विजयी केलं आणि काँग्रेससहित सगळ्या पक्षांचं पानिपत केलं. कारण ते हे बघत होते की ज्यावेळी संकटाच्या काळामध्ये मोदीजी मदत करत होते, त्यावेळी काँग्रेसचे बोलघेवडे नेते, शिवसेनेचे बोलघेवडे नेते, राष्ट्रवादीचे बोलघेवडे नेते हे केवळ मोदीजींवर टीका करत होते. त्यांचं सरकार इथे होतं, एका फुटक्या कवडीची मदत एकाही माणसाला यांनी केली नाही, 12 बलुतेदारांना मदत केली नाही, मजुरांना मदत केली नाही, शेतकऱ्यांना मदत केली नाही, महिलांना मदत केली नाही, कोणालाच यांनी मदत केली नाही. आणि त्याच वेळी मोदीजींची मदत लोकांनी बघितली. देशामध्ये राहुल गांधी उठसूट मोदीजींवर बोलायचे, पण त्यांचं सरकार जिथे होतं तिथे मात्र ते काहीच करत नव्हते. अशा बोलघेवड्या नेत्यांना त्यांची जागा ही कर्मयोगी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी दाखवून दिली. आणि म्हणून जे वातावरण देशात आहे तेच वातावरण महाराष्ट्रात शिरीषच्या पाठीशी त्या ठिकाणी उभं राहील आणि मराठवाड्याची, विदर्भाची मागासलेपणा दूर करण्याची जी आमची लढाई आहे, त्या लढाईमध्ये आम्हाला एक अजून शिपाई त्या ठिकाणी मिळेल. आम्हाला शिपायाची आवश्यकता आहे, आम्हाला गुत्तेदाराची आवश्यकता त्या ठिकाणी नाही आहे, की जे फक्त स्वतःचा विचार करतील, जे मराठवाड्याचा विचार करणार नाहीत. आणि खऱ्या अर्थानं मी एक गोष्ट निश्चित सांगतो, आमचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी ज्यावेळेस ते पंतप्रधान झाले त्यांनी सांगितलं, मैं प्रधानमंत्री नाही हूँ, मैं प्रधान सेवक हूँ, आम्ही सगळे सेवक आहोत. आणि शिरीषला तुम्ही निवडून दिल्यानंतर तो मालक बनणार नाही, तो तुमचा सेवक म्हणूनच काम करेल, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आज ही लढाई एक प्रकारे मराठवाड्याच्या अस्मितेची लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे. हा अन्याय किती दिवस सहन करणार आहोत, किती दिवस अशा प्रकारे उपेक्षा आपण सहन करणार आहोत. ही उपेक्षा, हा अन्याय दूर करायचा असेल तर निवडणूक एक पर्याय असतो, निवडणुकीतलं मत एक अस्त्र असतं, एक अभिव्यक्तीचं एक साधन असतं. ज्यांच्या बाजूने आपल्याला वाटतं की ज्यांनी आमच्याकरता काम केलं आहे त्यांच्या बाजूने उभं राहण्याकरता, आणि ज्यांनी काम केलं नाही आहे त्यांच्या विरोधात उभं राहण्याकरता, आपले लाईक आणि डिसलाईक दाखवण्याकरता
आपलं प्लेजर आणि डिस्प्लेजर दाखवण्याकरता हे एक उपकरण असतं आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो आहे. आपल्याला माहिती आहे या सरकारमध्ये रोज घोषणा करतात आणि कुठलीच घोषणा ते पूर्ण करत नाही. आपण बघितलं लॉकडाऊनच्या काळामध्ये भरमसाठ बिलं आली, कुणाला 30,000 कुणाला 40,000 जी वीज वापरली नाही त्याचंही बिल आलं. आपण सुरुवातीला आंदोलन केलं, लगेच ऊर्जा मंत्र्यांनी घोषित केलं आम्ही सवलत देणार, मग एका कॅबिनेटनंतर 3 मंत्री आले त्यांनी घोषणा केली आता सवलत देणार, हेडलाईन आल्या, ब्रेकिंग न्यूज झाली आणि मग 4 दिवसापूर्वी ऊर्जा मंत्री म्हणाले की सवलत देता येणार नाही, वीज वापरली आहे तर तुम्ही त्या ठिकाणी त्याचे पैसे भरा, वापरलेल्या विजेचे पैसे भरायला सगळेच तयार आहे. पण जी वापरलीच नाही त्या विजेचे पैसे तुम्ही मागता हे कसं सहन करा. एक विषय अजून मला या ठिकाणी सांगायचा आहे, या सरकारमध्ये सरकारच्याच पक्षातले काही लोक षडयंत्र करतायत आणि मराठा समाज आणि ओबीसी समाजाला एकमेकासमोर उभं करून आणि या ठिकाणी वाद निर्माण करताय. तुम्ही बघा निर्माण करणारे लोक कोण आहेत, सगळे सत्ता पक्षातले लोक आहेत. आपल्याला या ठिकाणी मी जाणीवपूर्वक सांगतो, ज्यावेळी मराठा आरक्षणाचा कायदा मी तयार केला त्या कायद्यामध्ये तरतूद स्पष्टपणे केली ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, ही कायदेशीर तरतूद आहे, त्यामुळे कोणी मनात आणलं तरी तो लावू शकत नाही. त्यामुळे ओबीसीचं आरक्षण हे पक्क असताना एकीकडे मराठा समाजाचं आरक्षण हे वाचवू शकले नाही. आपण बघा देशामध्ये केवळ 2 आरक्षणं ही हायकोर्टमध्ये टिकली, इतर कुठलंही आरक्षण हायकोर्टात टिकलं नाही. एक तमिळनाडूचं टिकलं, दुसरं महाराष्ट्राचं टिकलं. तमिळनाडूचं आरक्षण सुप्रीम कोर्टमध्ये गेलं, ते घटनापीठाकडे गेलं, स्थगिती मिळाली नाही. आपलं आरक्षण मात्र सर्वोच्च न्यायालयात गेलं. या सरकारमध्ये समन्वयाचा अभाव आणि जी काही तुतू मयमय चालली आणि त्यातनं जे काही दुर्लक्ष झालं आपण बघितलं असेल. पहिल्यांदा तर वकिलांनी सांगितलं आम्हाला माहितीच मिळालेली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये तमिळनाडूचं आरक्षण घटनापीठाकडे बिना स्थगितीचं गेलं पण आपलं आरक्षण मात्र स्थगित होऊन त्या ठिकाणी गेलं. म्हणजे जे हायकोर्टात कमावलं होतं ते सुप्रीम कोर्टात गमावण्याचं काम या सरकारने केलं. आणि म्हणून आपला नाकर्तेपणा लपवण्याकरता एक प्रकारची भीती ओबीसी समाजामध्ये तयार करा, 2 समाज एकमेकाच्या समोर आणा, हे योग्य नाही आहे. माझी हात जोडून या लोकांना विनंती आणि सरकारलाही विनंती आहे, तुमच्या पक्षातले लोक आहे त्यांना समजावून सांगा की अशा प्रकारे 2 समाज एकमेकासमोर आणू नका. आम्हाला ओबीसी आरक्षणात तसुभरे मागे जाऊ द्यायचं नाही. ओबीसी आरक्षण आहे ते पूर्ण टिकवलं पाहिजे, ते टिकणारच आहे, त्यात कोणी वाटेकरी असणार नाही. पण त्याचवेळी मराठा समाजाला देखील आपण दिलेलं आरक्षण मिळालंच पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि या सरकारचा हा नाकर्तेपणा खऱ्या अर्थानं आज त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून आपण उत्तर देऊया आणि शिरीषला निवडून आणून या ठिकाणी जनभावना काय आहे ती जनभावना समाजासमोर आणण्याचं काम हे आपण करू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि आपल्याला विनंती करतो. मतदारांनी मतदान करायचं आहे आणि कार्यकर्त्यांनी मतदारांना त्या ठिकाणी मतदार पेटीपर्यंत न्यायचं आहे, त्याची रचना आपण केली आहे. प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम केलं तर ही निवडणूक सोपी आहे, ती निवडणूक आपण सगळ्यांनी मिळून जिंकावी अशा प्रकारची विनंती करून माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.